नमस्कार मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो। तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक कॅन्डिडेट आहेत, लाखोंमध्ये आहेत की ज्यांनी युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जॉब घेतलेला आहे, त्यांना चालू महिन्याचं पेमेंट जमा झाले नाही आहे आणि मागील काही महिन्यांचं पेमेंट प्रत्येक जिल्ह्यानुसार जे लाभार्थी कॅन्डिडेट आहेत तर यांचं अजून पेंडिंग आहे। अनेक प्रकारचे हाल त्यांना सोसावे लागत आहेत, परंतु आता या महिन्याचं पेमेंट कधी जमा होईल तर या संदर्भात निश्चित तारखा नाही आहेत। अपेक्षित आहे की सहचं इलेक्शन संपल्यानंतर 24 तारखेनंतर तुम्ही युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे अकाउंट दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुमचं पेमेंट जमा होणार आहे अशी अपेक्षा धरूया। कारण का सध्या तरी आचारसंहितेमध्ये सगळी प्रशासन व्यवस्था जी आहे ती इलेक्शनमध्ये गुंतलेली आहे, त्यामुळे अपेक्षित सध्याचं इलेक्शन झाल्यानंतर 24 तारखेनंतर तुमचे मागचं पेमेंट असेल किंवा चालू महिन्याचं पेमेंट असेल ते जमा केलं जाईल। तर लक्षात घ्या, सध्या तरी या दिवसांमध्ये पेमेंट जमा होणार नाही। तर अशा प्रकारे पेमेंट जर तुमचं जमा झालेलं असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील जे कॅन्डिडेट आहेत त्यांना देखील याची माहिती मिळून जाईल। याचबरोबर जर तुमचं पेमेंट जमा झालं नसेल तरी देखील आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून त्या संदर्भात डिटेल माहिती तुम्हाला देता येईल। तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा। अपेक्षित आहे की आचारसंहिता संपल्यानंतर तुमचा पगार जमा केला जाऊ शकतो। तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा।